नमस्कार, मी ज्योतिज आर्ट चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे। आज मी क्रायलॉनचा बेस करून तुम्हाला मेकअप दाखवलेला आहे। क्रायलॉनचा बेस लावलेला आहे, सुप्रा कलरचा मी क्रायलॉन बेस लावलेला आहे। 303 आणि FS22 ह्या दोन ह्याच्यावर मी बेस तयार करून तुम्हाला आज मी मेकअप दाखवलेला आहे। साधा आणि सिंपल मेकअप कसा करायचा आहे, हा पार्टी वेअर मेकअप आहे। कुठेही फंक्शनला कुठेही तुम्ही हा मेकअप करून जाऊ शकता। फक्त 2 प्रोडक्ट्सनी आपल्याला ह्या मेकअप करायचा आहे। 303 आणि FS22 हे दोनच आपल्याला बेस म्हणून वापरायचे। वॉटरप्रूफ आहे आणि सुप्रा कलरचे आहे, डर्माचे नाही आहे, सुप्राचे आहे। तर या 2 ह्यांनी आपण आज मेकअप केलेला आहे। हा बेस करून दाखवलेला आहे। त्याच्यानंतर हे वर आपल्याला जे तुम्हाला लावायचे ते लावू शकता, पण बेससाठी तुम्ही हे सुप्रा कलरचं 303 आणि FS22 हे बेस वापरून मी आज मेकअप करून दाखवलेला आहे। तुम्हाला हा कसा वाटतो नक्की कळवा, लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा। धन्यवाद। चला मेकअपला सुरुवात करूया आपण। पहिल्यांदा आपण प्रायमर लावणार आहोत। मिलियॉनचं प्रायमर आहे हे। पूर्ण फेस आपण प्रायमरने कव्हर करायचं आहे। पूर्ण फेसला आपण चांगल्या पद्धतीने प्रायमर लावून घ्यायचे। मेकअप करताना सुरुवातीला प्रायमर लावूनच घ्यायचं। त्याच्यानंतर आपण येणार आहोत क्रायलॉनच्या बेसकडे। क्रायलॉन 303 आता सुरुवातीला मी लावणार आहे। हे सुप्रा कलरचे क्रायलॉन 303 आहे। येलो शेड मध्ये असतं हे। डार्क सर्कल वगैरे सगळं आपल्याला कव्हर करून घेतो हे। वॉटरप्रूफ बेस आहे। ब्रशच्या साहाय्याने नाहीतर ब्युटी ब्लेंडरच्या साहाय्याने आपल्याला हे पूर्ण ब्लेंड करून घ्यायचे। पूर्ण इक्वल ब्लेंडिंग करून घेऊन मग आपल्याला पुढे कव्हर करून गेल्यानंतर पुढे जायचे। आपल्या पूर्ण आईजला, नोजला, सगळीकडे अंडर आय सर्कल पूर्ण कव्हर करते हे। ब्युटी ब्लेंडरच्या साहाय्याने आपल्याला हे टॅप टॅप करत ब्लेंड करायचे। बॅकने सगळीकडे आपल्याला हे लावून घ्यायचं। 303 लावत आहे मी क्रायलॉनचं सुप्राचं 303 आहे। त्याच्यानंतर आपल्याला लावायचे FS22। FS22 हे 303 नंतर यूज करायचे। हे माझ्या स्किनच्या टोनसाठी योग्य आहे। आपला स्किन टोन आहे जसा त्याप्रमाणे आपल्याला शेड निवडायचा आहे। FS22 हे लाईट स्किन ज्यांची आहे त्यांच्यासाठी चांगलं आहे। डार्क वाल्यांना थोडंसं आणखीन डार्क शेड मध्ये लावायचं आहे। वॉटरप्रूफ बेस आहे हा। ब्युटी ब्लेंडरच्या साहाय्याने आपल्याला टॅप टॅप करत हे पूर्ण ब्लेंडिंग करून घ्यायचे। त्याच्यानंतर आपल्याला लावायचे कॉम्पॅक्ट पावडर। ओरिफ्लेमचं दवनचं कॉम्पॅक्ट पावडर आहे हे। आपला बेस सेट करण्यासाठी आपण पावडरचा यूज करणार आहोत। कॉम्पॅक्टने ते सेट होऊन जाते।
फ्लेमचं कॉम्पॅक्ट पावडर लावायला मी. पहा मेकअप कंटोरिंग सुरू आहे आता. पीएसीचं कंटोर पावडर आहे हे. पीएसीचं पावडर कंटोरिंग आहे. खूप चांगला आहे, याचा रिझल्ट खूप छान आहे. आपला फेस कटिंग करण्यासाठी हे पावडर कंटोरिंग मी यूज केलेलं आहे. माझं फोरहेड खूप मोठं आहे, त्यामुळे मी वरची कटिंग केलेली आहे फोरहेडची. नोज कटिंग, चीकला, खाली मानेला, सगळीकडे आपण कट करून घेणार आहोत. हे लाईटच लावत आहे मी, कारण पार्टी मेकअप असल्यामुळे आपण डार्क करणार नाही. जेव्हा ब्रायडल मेकअप असतो तेव्हा आपण डार्क वापरतो. लाईटच मी सगळं वापरून तुम्हाला हा मेकअप करून दाखवला आहे. पीएसीचं कंटोर खूप छान आहे, रिझल्ट एकदम चांगला आहे. त्याच्यानंतर आपण जाणार आहोत परत एकदा पावडर फेशियल करणार आहोत. कॉम्पॅक्ट परत एकदा आपण लावणार आहोत. हायलाइटिंग एरियाला आपण कॉम्पॅक्ट लावून घेणार आहोत. परत आता आपण हे पीएसीचंच आहे, ब्लशर लावत आहे मी. पीएसीचं पीच कलर मध्ये आहे हे पीएसी ब्लशर. याचा नंबर मला काही लक्षात नाहीये, सॉरी. पण लाईटच ब्लशर लावलेला आहे. हा शिवाणाचं आता हायलायटर मी लावणार आहे. त्याच्यामध्ये 4-5 शेड असतात. आपण थोडंसं व्हाईटिश शेड मध्ये मी लावत आहे. शिवाणाचं हे हायलायटर चांगलं आहे, मी बऱ्याचदा हे यूज करते. हायलाइटिंग एरियाला आपण हे लावायचं आहे. नोज, फोरहेड आणि चीक. बेस कंप्लीट झालेला आहे आपला. आता फोरहेडकडे आयब्रोज कडे जाऊया आपण. आयब्रोज फिल करून घेत आहे मी आता. ज्यांच्या लाईट आयब्रोज आहेत त्यांना पेन्सिलनं कव्हर करून घ्यायचे. ब्रशच्या सहाय्याने ते एलेटिनचं हे काजळ आहे. मोर्फेची आहे किट आहे. आय शॅडो किट माझी मोर्फेची आहे. त्याच्यामधले मी लाईट पिंक कलर मध्ये आय शॅडो करत आहे. आईजला मेकअप सुरू आहे ते पिंक कलर मध्ये आहे. थोडा लाईट आणि डार्क दोन्हीचं कॉम्बिनेशन केलं आहे. लाईट मेकअप करायचा आहे आपला. डार्क कुठलाही शेड वापरायचा नाही आपल्याला. नॅचरल मेकअप दिसला पाहिजे आपला. पिंक कलर मध्ये मी वरती आयबॉलला थोडस टॅप करत आहे. पहा झालेला आहे मेकअप. आय मेकअप कंप्लीट झालेला आहे. एलेटिनचं काजळ आहे.
हेच काजळ मी आता लायनर म्हणून यूज करणार आहे. हा जर लायनर जर नसेल आपल्याकडं तर काजळनी आपण लायनर करू शकतो. हे मी इथे दाखवलेलं आहे. मी वरती काजळच लावलेलं आहे. लाईट कलरचं लाईट असं काजळ मी लायनर म्हणून यूज केलं. L18चं काजळ आहे हे. रिझल्ट चांगला आहे त्याचा. लायनर म्हणून आणि काजळ म्हणून हेच मी यूज केले इथं. पहा, लायनर तयार झाले माझं. आता मी काजळ म्हणून लावणार आहे याला. काजळ पेन्सिलच आहे हे. कंप्लीट झालंय माझं. आता आयब्रोज झाल्या, बेस तयार झालेला आहे. आता राहिले लिपस्टिक. लिपस्टिक वापरणार आहे मी आता. लिपस्टिक मध्ये डार्क पिंक कलर वापरलेला आहे. थोडासा डार्क आहे, जास्त नाही. ब्रशच्या साहाय्याने आपल्याला ते लावायचं. व्यवस्थित लावलं जातं. पूर्ण आपल्या लिप्सला शेप देऊन घ्यायचा. लोशनची ही किट आहे लिपस्टिकची. पूर्ण कंप्लीट फेस मेकअप झालेला आहे. आता हेअरस्टाईल कडे जाऊया आपण.